बघताना खूपच आनंद होतोय. आनंद अशासाठी की हे नुसतं प्रदर्शन नाही, हा एक मिलाफ आहे. मी ज्या अँगलने मी याच्याकडे बघतो, ज्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघतो, तर हा एक वेगळ्या प्रकारचा मिलाफ आहे. आजी माझी विद्यार्थ्यांचं ठीक आहे, पण आजी म्हणजे आत्ताचे जे नवीन विद्यार्थी असतात त्यांना एक वाटत असतं की आजी विद्यार्थ्यांबरोबर सिनियर बरोबर आपलं एक प्रदर्शन व्हावं आणि त्याच्यात आपल्याला सहभागी होता यावं, या अर्थाने ते इथे पार्टिसिपेट झालेले आहेत. तर हा जो एक मिलाप होत आहे इकडे आजी आणि माझी, तो एक खूप स्तुत्य आहे असं मीही म्हणेन, जरी मी त्याचा पार्ट असलो तरी. कारण या अशा प्रकारचे उपक्रम सहसा होत नसतात. कोणीतरी आपलं एक्झिबिशन भरवतो किंवा 8-10 विद्यार्थी जवळ येऊन एक कोणीतरी ग्रुप शो लावतो, हे इतकंच होत असतं. पण हे अशा प्रकारचं होतं. त्या दृष्टीनं मला वाटतं ह्याचं सगळं श्रेय इन्स्टिट्यूट मिनेज ब्रगांझाला द्यायला पाहिजे. समृद्ध करण्यासाठी ज्यांचा आश्वासक अशा प्रकारचा सूर निर्माण झालेले असे तरुण आणि तरुणी यांचा मोठा संच माझ्या समोर आहे. आणि त्यांच्यासाठी चित्रांकुर या उपक्रमाद्वारे IMB हा उपक्रम राबवित आहे. त्याबद्दल त्यांचे आणि आर्ट मास्टर असोसिएशनचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कलेचे क्षेत्र हे एका परीने हा मंदिराचा गाभारा आहे, ज्या ठिकाणी पॅलेट, रंगद्रव्य, कुंचला आणि रंगफलक असतो ते वातावरण मला अतिशय पवित्र वाटतं. ज्या ठिकाणी वीणावादन चालतं तिथं अन्य वाद्यांचा झंकार चालतो, ते वातावरण मनामध्ये प्रसन्नता निर्माण करतं. माध्यम वेगवेगळी जरी असली तरी त्याला आलेल्या सौंदर्यानुभूतीचे नवे रचनाबंध आपापल्या माध्यमातून तो व्यक्त करत असल्यामुळे त्याची तो पुनर्मांडणी करत असतो आणि आपल्याला हवी असलेली ती आकृती तो देत असतो. या संदर्भात मला आठवते ती वसंत बापटांची मायकेल अंजेलो उपनिषद म्हणून. मायकेल अंजेलो ज्यावेळी त्याचा मृत्यू समीप आला तेव्हा त्याचे अंतेवासी शिष्य आले आणि म्हणाले, गुरुवर्य आम्हाला तुमच्या विद्येचं रहस्य सांगा. मायकेल अंजेलोला आश्चर्य वाटलं. जन्मभर ज्यांची मला साथसंगत लाभली ते शिष्य मला आयुष्याच्या अखेरच्या वेळेला विचारताय, म्हणजे यांना मी काहीच देऊ शकलो नाही का, किंवा माझ्याकडून त्यांनी काहीच घेतलं नाही का? तर मायकेल अंजेलो त्यावेळी उद्गारतो त्या कवितेमध्ये, धन संगमरवरातून ऋण संगमरवर बाजूला करणं म्हणजे शिल्पकला.